सर्व विद्यार्थ्यांचे आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत। इयत्ता 9वी गणित भाग 1 प्रकरण पहिले संच। समोर दिसणारे चित्र ओळखा। तर हे चित्र आहे फुलांचा गुच्छ। त्यानंतर या चित्रामध्ये काय आहे तर पक्ष्यांचा थवा। या चित्रामध्ये काय दिसत आहे आपल्याला तर उंटांचा कळप आणि या ठिकाणी वह्यांचा गठ्ठा। या चित्रामध्ये मुलांचा घोळका। तर गुच्छ, थवा, कळप, गठ्ठा, घोळका हे जे सगळे शब्द आहेत हे समूहदर्शक शब्द आहेत आणि याचप्रमाणे संच हा सुद्धा समूहदर्शक शब्द आहे। मात्र सर्वच समूहांना संच म्हणता येत नाही। तर आता आपण पाहूया की कोणत्या समूहांना आपण संच म्हणू शकतो। पहिलं उदाहरण घेतलं आठवड्याचे 7 वार। तर याच्यामध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे 7 वार या ठिकाणी येतात। याच्यामध्ये कोणतंही दुमत नाही की एखादा वार नाही आहे किंवा आणखीन एखादा वार याच्यामध्ये समाविष्ट होऊ शकतो असा कोणताही प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही। त्यामुळं यामधले जे घटक आहेत हे सगळे घटक आहेत हे नेमकेपणाने आपल्याला सांगता येतात। म्हणून हा जो समूह आहे 7 वारांचा हा संचाचं उदाहरण आहे। त्यानंतर दुसरं उदाहरण आपण घेऊ बागेतील सुंदर फुले। आपल्या समोर एक बाग आहे त्याच्यामध्ये भरपूर फुलं आहेत। तर त्याच्यामध्ये सुंदर फुलं आपण घेतलं। पहिलं गुलाब, झेंडू, जरबेरा, कर्दळी, निशिगंध, मोगरा। आता याच्यामध्ये कुणाला तरी वाटेल की गुलाबाचं फूल सुंदर आहे, जरबेराचं फूल सुंदर आहे, पण झेंडूचं फूल सुंदर नाही म्हणून झेंडूचा ह्याच्यामध्ये समावेश कोणतरी करणार नाही। कुणाला तरी जरबेराचं फूल आवडत नसेल, त्याला ते सुंदर वाटत नसेल, तर त्या फुलांचा समावेश या समूहामध्ये होणार नाही। किंवा बागेतील आणखीन कुठल्या तरी सुंदर फुलाचा समावेश याच्यामध्ये केला जाऊ शकतो। म्हणजे बागेतील सुंदर फुले या समूहामध्ये नेमका कोणत्या फुलांचा समावेश करायचा हे आपल्याला सांगता येत नाही। सुंदर हा शब्द गुणात्मक शब्द आहे, त्यामुळे हा जो समूह आहे याला आपण संच म्हणू शकणार नाही, याला संच म्हणता येणार नाही। त्यानंतर वर्गातील हुशार विद्यार्थी, पुढचं उदाहरण आपण घेतलंय। आता वर्गामध्ये ही विद्यार्थी आहेत आणि याच्यामध्ये हुशार विद्यार्थ्यांचा एक समूह आपल्याला तयार करायचा आहे। मग हुशार विद्यार्थी म्हणजे नेमका कोणता? अभ्यासात असणारा हुशार, चित्रकलेत हुशार असणारा विद्यार्थी, त्या खेळात हुशार असणारा विद्यार्थी। म्हणजे या ठिकाणी सुद्धा नेमकेपणाने आपल्याला सांगता येत नाही की हुशार विद्यार्थी नेमकं कुणाला म्हणायचं। त्यामुळे हा जो समूह होईल याला आपल्याला संच म्हणता येणार नाही। त्यानंतर आणखीन एक उदाहरण आपण घेतलं पहिल्या 10 मोज संख्या। मग आपल्याला माहित आहे पहिल्या 10 मोज संख्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। तर या पहिल्या 10 मोज संख्या आहेत। आता यामध्ये जे घटक आहेत ते आपण नेमकेपणाने सांगू शकलो तर हा जो समूह आहे संख्यांचा याला आपण संच म्हणू शकतो। तर पहा ज्या समूहातील घटक अचूक व नेमकेपणाने सांगता येतात त्या समूहांना संच असे म्हणतात। उदाहरणार्थ इंद्रधनुष्यातील रंग, समनैसर्गिक संख्या, इंग्रजी महिन्यांचा संच असे भरपूर आपल्याला संचाची उदाहरणं पाहता येतील। तर या उदाहरणामध्ये आपण समूहदर्शक शब्द आणि कोणत्या समूहांना संच म्हणता येते हे पाहिलं। पुढील व्हिडिओमध्ये संच लिहिण्याच्या पद्धती आपण अभ्यासू। धन्यवाद।